नमस्कार मित्रांनो, रंगत संगत प्रतिष्ठानच्या काव्य विभागातर्फे मी ॲडव्होकेट प्रमोद आडकर सर्व कवींचं रसिकांचं मनपूर्वक स्वागत करतो। यावेळेचा विषय आहे माझी कविता। कवींना रसिकांना अतिशय जवळचा आपलासा वाटणारा हा विषय। आपण जसं म्हणतो माझे बाबा, माझी आई, माझी बहीण, माझा भाऊ, माझी मुलगी, तशीच कवींना जवळचा वाटणारी ही माझी कविता। ज्या वेळेला कवींना कविता सुचते त्यावेळेला लवकरात लवकर कशी आपण कागदावर उतरवू आणि दूरवर पोचू याबद्दलचा कवी विचार करायला लागतो। खरोखर मित्रांनो, कविता ही कवीला, रसिकांना एका अर्थाने जगवते, जगण्याची उर्मी देते, आत्मविश्वास देते, आनंद देते। त्यामुळे माझी कविता हा विषय अतिशय सर्वांग सुंदर असून तो आता दूरवर पोचवायची वेळ आलेली आहे। अर्थात कामिनी केंभावी यांच्या शब्दयात्रेमार्फत आमच्या मैत्रिणी ज्येष्ठ कवयित्री प्रभा सोनवणे, स्वाती सामक, समन्वयक शिल्पा देशपांडे आपल्या परीने उत्तम काम करत आहेत। मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि चला तर यूट्यूबवर आपण आनंद अनुभवूया। माझी कविता, माझी कविता, माझी कविता। मनपूर्वक धन्यवाद। नमस्कार। शब्दयात्रा यूट्यूब चॅनलवरती मी कामिनी केंभावी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते। सगळ्यात आधी एक महत्त्वाचं की ह्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि वरती इथं जो बेलचा आयकॉन दिसतो आहे त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्या न्यूज फीडमध्ये येईल आणि तुम्हाला लिंकची वाट बघत बसण्याची गरज पडणार नाही। तुम्हाला डायरेक्टली यूट्यूबवरती आल्यावरती नोटिफिकेशन येईल की शब्दयात्रा चॅनलनी नवीन व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि तुम्हाला तो थेट बघता येईल। धन्यवाद। प्रत्येक कवीचं आपल्या कवितेशी एक खास नातं असतं। आपल्या कित्येक कवितांमधून कवी आपल्या भावभावनांना वाट करून देत असतात, पण कवितेबद्दल बोलायला लागलं की हमखास हळवे होतात कवी। तिच्याशी असणाऱ्या आपल्या नात्याबद्दल भरभरून बोलतात। रंगत संगत प्रतिष्ठान आयोजित माझी कविता हा विषय घेऊन या आठवड्यातली ही मैफल आम्ही सादर करीत आहोत। ॲडव्होकेट प्रमोदजी आडकर, कार्याध्यक्षा मैथिली आडकर, संचालिका प्रभाताई सोनवणे आणि स्वातीताई सामक, तसेच समन्वयक शिल्पा देशपांडे यांच्यासह मी कामिनी केंभावी शब्दयात्रा या चॅनलवरच्या रंगत संगत प्रतिष्ठानच्या माझी कविता या काव्य मैफिलीत आपलं मनपूर्वक स्वागत करते। रंगत संगत प्रतिष्ठान काव्य विभाग यांच्या सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार, स्वातीताईंचे मनपूर्वक आभार। मी कविता सादर करतोय माझी कविता। जेव्हा कविता आतून येते, जेव्हा कविता आतून येते, शब्दात प्राण ओतून येते। जेव्हा कविता आतून येते, शब्दात प्राण ओतून येते, कळ्या नाहती दवात जीवा, कळ्या नाहती दवात जेव्हा, कविता तेव्हा उमलून येते। कल्पनेच्या फांदीवरती, कल्पनेच्या फांदीवरती एक झुलाती झुलून येते, कविता जेव्हा आतून येते। कुण्या वधूच्या अंगावरची, कुण्या वधूच्या अंगावरची हळद सोनेरी होऊन येते, कविता जेव्हा आतून येते। कुण्या वधूच्या गालावरची हळद सोनेरी रंगून येते, कविता जेव्हा आतून येते। दिसता वाकडे वंगाळ काही,
दिसता वाकडे वंगाळ काही, कविता क्रुद्ध संतापून येते, जरा काढता छेड तिची तर, जरा काढता छेड तिची तर, चार चापट्या मारून येते, कविता जेव्हा आतून येते. नटते अशी कधी कधी की, नटते अशी कधी कधी की, काळजावर छापून येते, कविता जेव्हा आतून येते. बुडवा किती कुठेही तिला, बुडवा कुणी कुठेही तिला, त्रिखंडाला व्यापून येते, कविता जेव्हा आतून येते, शब्दात प्राण ओतून येते, कविता जेव्हा आतून येते. नमस्कार, मी डॉक्टर उज्ज्वला सहाणे. रंगत संगत प्रतिष्ठानसाठी माझं काव्य वाचन. कवितेचं शीर्षक आहे मी कविता जगते. कागदांच्या ओळीवर चांदण ठेवून, भाषेचा गहीवर थोडा सजवून, कागदांच्या ओळीवर चांदण ठेवून, भाषेचा गहीवर थोडा सजवून, एक एक शब्दांची फुले लेवून, आजकाल जगते मी कविता लिहून, आजकाल जगते मी कविता लिहून, स्वतःच्या भवतीचा कोश उसवून, गात्रांमध्ये नवे नवे सूर भरून, स्वतःच्या भवतीचा कोश उसवून, गात्रांमध्ये नवे नवे सूर भरून, बिलोरी आरशात चेहरा पाहून, बिलोरी आरशात चेहरा पाहून, आजकाल जगते मी कविता लिहून, आजकाल जगते मी कविता लिहून, ऊन सावलीचे हे खेळ खेळून, पांगलेल्या पाखरांना पुन्हा जोजवून, ऊन सावलीचे हे खेळ खेळून, पांगलेल्या पाखरांना पुन्हा जोजवून, उद्याच्या पिकाचे सुख साठवून, उद्याच्या पिकाचे सुख साठवून, आजकाल जगते मी कविता लिहून, आजकाल जगते मी कविता लिहून, कोंडून उमाळे पंख घेते शिवून, कोंडून उमाळे पंख घेते शिवून, अस्वस्थ शब्दांची बीजे पेरून, अस्वस्थ शब्दांची बीजे पेरून, एक एक कोंभ हृदयी ठेवून, एक एक कोंभ हृदयी ठेवून, आजकाल जगते मी कविता लिहून, आजकाल जगते मी कविता लिहून, दुःखाचे हिशेब वजा करून, दुःखाचे हिशेब वजा करून, हिरवेगार ऊन ओंजळी भरून, हिरवेगार ऊन ओंजळी भरून, कागदांच्या ओळीवर चांदण ठेवून, आजकाल जगते मी कविता लिहून, दुःखांचे हिशेब वजा करून, हिरवेगार ऊन ओंजळी भरून, कागदांच्या ओळीवर चांदण ठेवून, आजकाल जगते मी कविता लिहून, आजकाल जगते मी कविता लिहून. धन्यवाद. नमस्कार, मी दयानंद घोटकर. माझी कविता. कविता भेटते संवेदनशील कवी मनाला, कविता भेटते संवेदनशील कवी मनाला, कवीच जाणूनी मूल्य जपतो शब्दधनाला, कवीच जाणूनी मूल्य जपतो शब्दधनाला. ही फुले निर्मळ सुगंधी भावनांची, ही फुले सुगंधी निर्मळ भावनांची, अनस्पंदने भोगणाऱ्या वेदनांची, अनस्पंदने भोगणाऱ्या वेदनांची. अशी अविनाशी अक्षय अजरामर कविता, अशी अविनाशी अक्षय अजरामर कविता, मी शुद्ध समाधानी होतो तिला भेटता, मी शुद्ध समाधानी होतो तिला भेटता. कधी बंड करून आक्रमकती होते, कधी बंड करून आक्रमकती होते, प्रबोधन करून स्वतःचे शांतही होते, प्रबोधन करून स्वतःचे शांतही होते. ही नाजूक पण बलशाली, ही नाजूक पण बलशाली, अल्लड कधी प्रगल्भ तेजाळलेली, अल्लड
कधी प्रगल्भ तेजाळलेली. हिने इतिहास जपलाय, हिने इतिहास जपलाय, भूगोलात सांभाळलंय. हिने इतिहास जपलाय, भूगोलात सांभाळलंय. मायबोलीतून सर्वांना मोहवणारी, विज्ञानातही सामावणारी. मायबोलीतून सर्वांना मोहवणारी, विज्ञानातही सामावणारी. अजूनही गाते पृथ्वीचे प्रेमगीत. अजूनही गाते पृथ्वीचे प्रेमगीत. शतदा प्रेम करावे सांगते सुरतालात. शतदा प्रेम करावे सांगते सुरतालात. जशी नीलपटावरी चमचमती चांदणी, जशी नीलपटावर चमचमती चांदणी, तशी लेखणीतून अवतरते कविता देखणी. तशी लेखणीतून अवतरते कविता देखणी. विश्वातील सत्य सुंदराचा होता साक्षात्कार. विश्वातील सत्य सुंदराचा होता साक्षात्कार. कवी कुंचल्यातून मिळे कवितेचा आकार. कवी कुंचल्यातून मिळे कवितेचा आकार. कवी होऊन लिहित जावे, आनंदे शब्दधन उधळीत जावे. कवी होऊन लिहित जावे, आनंदे शब्दधन उधळीत जावे. धन्यवाद. नमस्कार, मी संयुक्ता राठोड चव्हाण. रंगत संगत प्रतिष्ठानच्या काव्य संमेलनासाठी माझी कविता सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे माझी कविता. माझी कविता भेटते मज क्षणभर, अन काव्यांचे बीज देते मज कणभर. माझी कविता बोलते माझ्याशी घटकावर, मग मीही लिहित जाते त्या त्या विषयांवर. माझ्या कवितेला असे शब्दांची खरी खुमारी. माझ्या कवितेला असे शब्दांची खरी खुमारी. ती देते माझ्या लेखणीला सहज काव्यशी दोरी. माझी कविता घालते पिंगा माझ्या भोवती. सुखदुःखात सदैव असते ती माझ्या सोबती. माझी कविता मजला हसते हसवते, रडवतेही अधूनमधून. एकांती असता मी ऐकवते मज काव्यधून. माझी कविता मज रमविते काव्यांगणी. सादर करिता कविता मुखी अवतरते अमृतवाणी. माझी कविता शब्दांची भरुणी ओंजळ, मज देते शब्दज्ञान. नशीबवान आहे मी, लाभते मज काव्यज्ञान. लाभते मज काव्यज्ञान. धन्यवाद. माझ्या कवितेचं शीर्षक आहे कविता. ती यायची म्हणे रोज या कवितांच्या बागेत. ती यायची म्हणे रोज या कवितांच्या बागेत. तासन तास रमायची म्हणे. प्रत्येक कवितेजवळ जाऊन थांबून विचारपूस करायची. हसऱ्या लाजऱ्या कवितांचं फार म्हणजे फार अप्रूप होतं तिला. कितीतरी कवितांना कुशीत घेऊन गोंजारत थोपटत जोजवत राहायची. एखाद्या खळाळून हसणाऱ्या कवितेला उगाच गुदगुल्या करून स्वतःच खुसूखुसू हसायची. आणि अनेक गंभीर दुःखी कवितांमध्ये बघायची वाकून वाकून स्वतःचंच प्रतिबिंब. पुटपुटायची स्वतःशीच. विरून गेलेल्या स्वप्नांची कविता होत असते ही अशी. विरून गेलेल्या स्वप्नांची कविता होत असते ही अशी. गेले कित्येक दिवस ती फिरकलीच नाहीये इकडे या बागेकडे. गेले कित्येक दिवस ती फिरकलीच नाहीये इकडे या बागेकडे. पण त्या तिथे मागे कोपऱ्यामध्ये नवीन कविता कोणी लावली आहे? हां. धन्यवाद. नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे माझी कविता. माझी कविता. मी आहेच एक थोर कवी. मी आहेच एक थोर कवी. तुम्ही सगळे जाणता. कविता पेश करतो तेव्हा दणदणीत टाळ्या हाणता. परवा एका संमेलनात मी नवीन कविता म्हटली.
तुमच्याकडून टाळ्यांची जोरदार दाद घेतली. अहो तीच कविता माझी एका मोठ्या कवीनं ढापली. अहो तीच कविता माझी एका मोठ्या कवीनं ढापली आणि एका मोठ्या पेपरात त्याच्या नावानं छापली. अहो तीच कविता सादर करून त्यानं खूप मानधनही लाटली. चिडून माझ्या चाहत्यांची दारात गर्दी लोटली. कोर्टात खेचा त्या कवीला सारे बसले हटून. मी म्हटलं जाऊ दे, देऊ त्याला सोडून. किती उदार क्षमाशील मी असं त्यांना वाटलं. माझ्याविषयी त्यांचं मन कौतुकानं दाटलं. बायको बोलली, असं तुम्ही सांगा का बरं केलं? वाङ्मय चोराविरुद्ध त्या का नाही दावा ठोकत? मी म्हटलं, अगं ती कविता मीच आहे चोरलेली. त्या कवी संमेलनात माझी म्हणून म्हटलेली. तो दिवंगत कवी नाही ना माझ्यावर दावा ठोकत. म्हणून मी याच्यावर नाही चोरीचा आरोप करत. अगं माझ्यापेक्षा हुशार तो कविता आधी ढापली आणि आपलं नाव लावून त्यानं पेपरात आधी छापली. यापुढं जुनी कविता दुसऱ्याची ढापून आणि छापून आणि मगच संमेलनात पाकिटं घेईन आपल्या नावे ठोकून. नमस्कार. रंगत संगत प्रतिष्ठान पुणे यांच्या ऑनलाईन कवी संमेलनासाठी मी माझी एक रान कविता आपणासमोर सादर करत आहे. प्रतिष्ठाननं जी माझी संमेलनासाठी निवड केली त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. कवितेचा शीर्षक आहे रान कविता. भांदावरच्या झाडाची जिथे सावली हालते. भांदावरच्या झाडाची जिथे सावली हालते. माझ्या कवितेची ओळ मला तिथे गवसते. माझ्या कवितेची ओळ मला तिथे गवसते. कान भरो तोच वारा मला हव्या त्या शब्दांनी. कान भरो तोच वारा मला हव्या त्या शब्दांनी. पक्षी देतात मजला साली सुरेख लावणी. पक्षी देतात मजला साली सुरेख लावणी. येता वावटळ उभी माती नाचाया लागते. येता वावटळ उभी माती नाचाया लागते. उडालेल्या पाचोळ्यात मला गझल दिसते. उडालेल्या पाचोळ्यात मला गझल दिसते. मोर रोजच पहाटे काहीतरीच बोलतो. मोर रोजच पहाटे काहीतरीच बोलतो. त्याचा आवाज मजला वही खोलाया लावतो. त्याचा आवाज मजला वही खोलाया लावतो. धावे ओढ्यात कविता होतो खडक ही दंग. वातो ओढ्यात कविता होतो खडक ही दंग.
कुण्या डोहात भेटतो, कुण्या डोहात भेटतो, मला तुक्याचा अभंग. कुण्या डोहात भेटतो, मला तुक्याचा अभंग. पावसात काय सांगू, पावसात काय सांगू, साऱ्या कविता सांडती. पावसात काय सांगू, साऱ्या कविता सांडती. ओल्या मुलीच्या केसात, ओल्या मुलीच्या केसात, माझी कविता दडती. ओल्या मुलीच्या केसात, माझी कविता दडती. अशी येते ही कविता, शेवटचं कडू आहे. अशी येते ही कविता, फुलपाखरा सारखी. अशी येते ही कविता, फुलपाखरा सारखी. तिला घट्ट पकडतो, तिला घट्ट पकडतो, तिला घट्ट पकडतो, वट वाघळा सारखी. तिला घट्ट पकडतो, वट वाघळा सारखी. बांधावरच्या झाडाची, बांधावरच्या झाडाची, जिथे सावली हालते. बांधावरच्या झाडाची, जिथे सावली हालते. माझ्या कवितेची ओळ, माझ्या कवितेची ओळ, मला तिथे गवसते, मला तिथे गवसते, मला तिथे गवसते. धन्यवाद. एक कविता सादर करते आहे. शीर्षक आहे भिजली कविता. पाऊसही अतोनात, पाऊसही अतोनात, वर विजेची सोबत, कशी वाऱ्याच्या झोतात माझी भिजते कविता. कशी वाऱ्याच्या झोतात माझी भिजते कविता. शब्द झाले ओले आणि वाहे डोळ्यातून पाणी. शब्द झाले ओले आणि वाहे डोळ्यातून पाणी. त्याच्या मिठीची कहाणी माझी सांगते कविता. त्याच्या मिठीची कहाणी माझी सांगते कविता. जणू सौंदर्याची छाया, तिची भिजलेली काया. जणू सौंदर्याची छाया, तिची भिजलेली काया. मत्त अत्तराचा फाया माझी भासते कविता. मत्त अत्तराचा फाया माझी भासते कविता. मग कवितेचा शब्द झाला पावसाचा थेंब. मग कवितेचा शब्द झाला पावसाचा थेंब. ओल्या मातीतला गंध माझी वाटते कविता. ओल्या मातीतला गंध माझी वाटते कविता. वेळ झिम्माड गारांची, वेळ झिम्माड गारांची आणि पाऊस धारांची. वेळ झिम्माड गारांची आणि पाऊस धारांची. मग दर्दी रसिकांची वाट पाहते कविता. मग दर्दी रसिकांची वाट पाहते कविता. पाऊसही अतोनात, वर विजेची सोबत, कशी वाऱ्याच्या झोतात माझी भिजते कविता. कशी वाऱ्याच्या झोतात माझी भिजते कविता.